ॐ सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। ॐ सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः। देवालय गुरुले स्मरण कोर्नु धार्मिक पुनरुत्थान सेवा मंडळी आणि अनंत वैदिक केंद्र हे उभय संस्थेतर्फेन आजपर्यंत धार्मिक कॅसेट पुस्तक व्हिडिओ कोर्नु समाज बांधवांक अर्पण केलेलं आसा। तशींची समाज बांधवांगेले विशेष दानशील अपेक्षा चेडवांक होड्डांक सिक्की तशी अनुकूल दान घेवन तुम्ही व्हिडिओ एक कॅसेट कोरका म्हणून सांगू। त्या प्रकार संध्यावंदनेचे आणि देवपूजेचे सर्व अमक साहित्य आमगेले दावनशिले स्वर्णा ज्वेलर्स गुज्जाडी नरसिंह नायक आणि चेडवांक सर्व त्यांनी सहकार देऊन हे संध्यावंदने देवपूजेचे व्हिडिओ काढलेलं आहे। संध्यावंदने समयाचेरी आम्ही संध्यावंदन कशी कोरका आणि संध्यावंदने निमित्त त्याचे कसल महत्व स हे सर्व आम्ही सांगितलं अस तशींची पवन भट हुबळी त्यांनी समेत सांगितलं अस। वेदमूर्ती पवन भट त्यांनी आमगेल समाजाक एक भूषण दावन असायचे। हुबळी वेदमूर्ती नरसिंह भट तांगील नातू श्रीपाद भट मामाल पूतू वेदमूर्ती पवन भट त्यांनी विद्येंतू संस्कृतांतू भारी त्यांनी गौरव संपादन केलेलं असं। उज्जयिनींतू काशींतू कलकत्तांतू झालेले ते वैदिक गोष्टींतू ते अखिल भारत काळिदास समारोहांतू वैचारिक गोष्टींतू त्यांनी भांगरा पदक घेऊन योग्य दानशील गौरव संपादन केला। तशींची पंडित प्रकांत आचार्य श्री पंढरीनाथ गलगली हांनी रचन केलेले शंभुलिंगेश्वर विजय चंपू म्हणलेले संस्कृत चंपू काव्यांतू विमर्शात्मक अध्ययनांतू पीएचडी त्यांनी केलेलं अस। हे सर्व पारितोषक त्यांनी घेऊन आमगेल समाजाक होर दानशील त्यांनी देणीक दिलेलं अस। संध्यावंदने महत्व देवपूजे महत्व त्यांनी इंग्लिशान समस्त जन आंकोळ तशी भारी चंद कोण त्यांनी सांगितलंस। हे सर्व समाज बांधवानं योग्य रूपर घेऊन चांग रूपर चोलनु निरंतर देवसेवा गुरुसेवा समाजसेवा ब्राह्मणसेवा कुर्त सल भाग्य सर्व ते परमात्मान देऊ का म्हणून सांगतची हे दोन उत्तर देवा पायी म्हणून अर्पण करता कृष्णार्पणमस्त। श्री गुरुभ्यो नमः। परमगुरुभ्यो नमः। श्रीमदानन्दतीर्थ भगवत्पादाचार्य गुरुभ्यो नमः। व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः। इंडिया इज अ लैंड ऑफ होरी एंटिक्विटी, द क्रेडल ऑफ सेजेस एंड सेंट्स हु डेल्व्ड इनटू द डेप्थ्स ऑफ सत and reveal the eternal spiritual truths that lie embalmed in our Sanatana Dharma. Its development has always been metaphysical. Its glorious message is a soothing balm to the world which is full of agonies and miseries. It's a veritable paradox that this land of pristine glory should be a silent witness to the stern ridicule of materialistic thinkers who float outright the need of God from the spectrum of life. India faces an atrocitic wave. We lack a poised synthesis between philosophy and science. It's a veritable paradox again that today modern science has produced giants and spiritual dwarfs. We can remember with utter gratification in the Bhagavata where Maitri says, "What am I to do with all these luxuries if this cannot lead me towards immortality?" Thus, it's a paramount that we need to study the Vedic structure and the cultural values to keep the existence on of Vedic cultures from the horror of extinction. So, here an attempt has been made to acquaint you people about the most basic and fundamental and cardinal thoughts of our Indian religion and Brahminical thought. The day begins with the absolute glorification of the Lord in the form of Sandhyavandana. What is Sandhyavandana basically? The phrase Sandhyavandana is derived from the root Samyak Harim Dhyayanti Asyam Iti Sandhya, which means
It's an immaculate form to glorify the Lord, who is the creator and the protector of the whole cosmos. Sandhyavandana epasthana ammi ek veshti ki anvalaki ammi neska khanderi ek shalaska hat pushek ek tavelaska he lagi do vangeunu ek tambiyo uddak tashinchi ek pole rantu sandhyavandane sarva sahitya tantu tayar kondu vangeuka ek takte chipat ek komba gindi tashinchi mudra ani gopichanda itle ghevun ghevun sandhyavandane basta sandhyavandane bastana he komba ginde che ek mahatve ek pratham ami vichar korta komba ginde mukantar ami atman koreta surya kami argya divet viniyoga ha karishe he pura santanam henchi uddak ami upyog koreta tenji komba ginde nashi ami takte chipatami atmana upyog kel mundari ami argya ka pura tambiyatu uddami upyog karta padta tashinji pavitra amuddi he charri bottaka dharan korcha tashinji tulsi mala he ami galentu dharan kon gevunu japa samaye cheri kan gevunu papas ami dharan kore he japa mala lagidun gevuka tashinji pavitra amuddi tugele pavitra bottaka ghan gevuka ani हे नवग्रह प्रीत्यर्थ सर्व नवरत्न हे आम्ही उज्वातांतू धारण कोण घेऊन संध्यावंदन करची समयाचे उपयोग केले रे नवग्रह देवाने पूर्ण मी अनुग्रह घेतले मुख्य दत्त आणि एक उडगास दोन घेऊ का दीव लायनशी आम्ही संध्यावंदने आरंभ करचे ना प्रथम दीव लावून देवा स्मरण कोण गुरु स्मरण कोण मलगडे स्मरण कोण सर्वेभ्यो देवेभ्यो नमः गुरुभ्यो नमः ब्राह्मणेभ्यो नमः स्मरण कोर आम्ही संध्यावंदनेक आरंभ करतो हे संध्यावंदनेचे सर्व विषय संध्यावंदने बसल्यानंतर आणि उठोचेना कसनेच आम्ही उद्दाहडका आणि कसने दूरदवरला उठोचेना माणे दूरनो संध्यावंदने बसका न्यालारी संध्यावंदने बसेल हे उडगास दोन घेऊ.